देखिए कि अरविंद केजरीवाल जी जिसने इस देश में सबसे पहले भ्रष्टाचार के खिलाफ एक बहुत बड़ा आंदोलन मूवमेंट खड़ा किया अन्ना हजारे जी के साथ और उस वक्त भारतीय जनता पार्टी का भी उनको समर्थन रहा अब बात ऐसी है केजरीवाल जी इस लड़ाई के बाद राजनीति में आए राजनीति में वो यशस्वी हो गए हाँ उनको बहुत बड़ा कामयाबी मिली पूरे देश में आज दो स्टेट उनके हाथ में है पंजाब और दिल्ली और पूरे देश में उनकी पार्टी बढ़ रही है चाहे गुजरात हो चाहे हरियाणा हो चाहे हिमाचल उत्तराखंड हो अब ये डर है भारतीय जनता पार्टी के मन में कि केजरीवाल जी इंडिया गठबंधन का एक महत्वपूर्ण हिस्सा है और हम सब मिलकर भारतीय जनता पार्टी को बहुत सी स्टेट में मात दे सकते हैं जिसमें केजरीवाल जी का रोल बहुत इंपॉर्टेंट हो तो ये लिकर घोटाला ये घोटाला वो घोटाला जो घोटाला अब तक सिर्फ कागज पे है कोई एविडेंस नहीं है एक पैसा किसी के खाते में नहीं गया है तो आप एक सिटिंग मुख्यमंत्री को डेमोक्रेसी में सिटिंग मुख्यमंत्री है पहले हेमंत सोरेन जी को और अब केजरीवाल जी को आप जिस तरह से आपने अरेस्ट किया है मुझे लगता है रशिया में ये हो रहा है रशिया में चाइना में और जहाँ जहाँ तानाशाही के राज चलते हैं वहाँ इस प्रकार से काम वहाँ की सरकारें करती है अरविंद केजरीवाल जी ने एक बहुत बड़ा संघर्ष किया है इस मुकाम तक पहुँचने के लिए अगर लेकर घोटाले की बात है तो आप चेक कर लीजिए इलेक्टोरल जो बॉन्ड्स है जो भारतीय जनता पार्टी के खाते में हजारों करोड़ के आंकड़े में जमा हुए हैं, उसमें से कितने लोगों के ऊपर ईडी और सीबीआई की एक्शन चल रही है और वहां से करोड़ों रुपए बीजेपी के खाते में चले गए हैं, उसका मतलब है अपने प्रोसीड ऑफ क्राइम का मनी आपके खाते में आया है एज पर पी एम एक्ट तो सबसे पहले आपके पार्टी को के प्रोसीडेंट के ऊपर मनी लॉन्ड्रिंग का चलना चाहिए लिकर घोटाले के जो ठेकेदार है उसमें से कुछ लोगों ने भी यही केस में जो इन्वॉल्व है उसमें से कुछ ठेकेदार ऐसे हैं जिसने इलेक्टोरल बॉन्ड खरीद कर बीजेपी को दिए हैं ऐसा मेरा ऐसी मेरी जानकारी है लेकिन आपने अरेस्ट किसको किया के सी आर जी की बेटी को अरेस्ट किया मनीष सिसोदिया को अरेस्ट किया संजय सिंह को अरेस्ट किया और अब दिल्ली के विद्यमान मुख्यमंत्री केजरीवाल को अब अरेस्ट करने जा रहे हैं। उसे हम डेमोक्रेसी नहीं मानते ये तानाशाही है ये जंगलराज है एक तरह से और केजरीवाल जी की जो अरेस्ट है उससे हम डिमोरलाइज नहीं हुए हैं पूरे विपक्ष को लड़ने की ज्यादा प्रेरणा मोदी जी ने दी है इसलिए मैं मोदी जी का आभार हूँ हम सब शिवसेना हमारी पार्टी माननीय उद्धव ठाकरे जी हम सब केजरीवाल के साथ उनके पार्टी के साथ लटकर खड़े हैं और उनके संघर्ष में हम उनके साथ रहेंगे डेफिनेटली हम पूरे उनके साथ खड़े मैं मेरी पार्टी की बात कर रहा हूँ उद्धव ठाकरे जी और पूरी शिवसेना हमेशा उनके साथ खड़े रहेंगी उनके परिवार के साथ खड़े रहेंगी और हम लड़ते रहेंगे मैं यही मानता हूँ मैंने कहा ना आपको कि अरविंद केजरीवाल जी का ऊपर जो हमला किया है जिस तरह से उनको अरेस्ट किया है वो जो भ्रष्टाचार सामने आया है जो भ्रष्टाचार सुप्रीम कोर्ट ने सामने लाया है हाँ और पूरे देश में वो पूरी बात और रायता फैल गया है तो वो दबाने के लिए कहीं ना कहीं केजरीवाल जी को अरेस्ट करके एक नई बात लोगों के सामने ला रहे हैं लोग लेकिन इलेक्ट्रल वान इस विश्व का सबसे बड़ा घोटाला है और उससे मोदी जी जी और नड्डा जी और पूरी भारतीय जनता पार्टी बच नहीं सकती केजरीवाल जी की के अरेस्ट करने से मैंने फिर एक बार कहा कि आप एक दिन की न्यूज बनाओगे लेकिन इलेक्ट्रोल बॉन्ड वाला इशू है वो हमेशा चलता रहेगा और केजरीवाल जी के साथ हम हमेशा खड़े रहेंगे एक एक नरेंद्र मोदी सुधा भ्रष्टाचार विरुद्ध भारतीय जनता पक्ष लड़त होता ना केजरीवाल बरोबर नरेंद्र अब अरविंद केजरीवाल अटक की बेकायदेशीर घटनाबाई आणि राजकीय सुडबुद्धीने केलेली अटक आहे ज्या प्रकारचे निवडणूक रोखे घोटाळा भारतीय जनता पक्षावर शेकलेला आहे हजारो कोटी रुपये खंडणीच्या माध्यमातून हप्ता वसुलीच्या माध्यमातून दहशतीच्या माध्यमातून गोळा केले गुन्हेगारांकडून इतकंच कशाला तुम्ही भारतीय जनता पूर्णपणे बेकायदेशीर घटनाबाई आणि राजकीय सुडबुद्धीने केलेली अटक आहे ज्या प्रकारचे निवडणूक रोखे घोटाळा भारतीय जनता पक्षावर शिकलेला आहे हजारो कोटी रुपये खंडणीच्या माध्यमातून हप्ता वसुलीच्या माध्यमातून दहशतीच्या माध्यमातून गोळा केले गुन्हेगारांकडून इतकंच कशाला तुम्ही भारतीय जनता पार्टी स्वतःला हिंदुत्ववादी समजते गोवांश हत्याबंदी केली बहुत बडा आंदोलन किया आ? लिंचिंग किया किसी के पास अगर कोई बीफ मिलता है या और कुछ मिलता है मीट मिलता है तो ये गाय का मांस है अपने लोगों को मार दिया लिंचिंग किया लेकिन भारतीय जनता पार्टी ये जो स्लॉटर हाउसेस है जहां गाय को काटा जाता है एक्सपोर्ट करते हैं गाय का मांस बीफ उनसे भी चंदा लिया है या आपका हिंदुत्व है आप लोगों को गुमराह करते थे कर रहे हो लेकिन आपके खाते में जो पैसा गया है ये तो इन लोगों से भी गया है सामने आई और बताइए कौन सी है, तो मैं बताता हूँ आपको दूसरी बात निकर घोटाला जिसकी वजह से बहुत से लोग जेल में चले गए तुरु के ले लिया है केजरीवाल जी आता गेले ताचा मनीष सिसोदिया संजय सिंह कविता भारतीय जनता पक्षाचे निवडणूक रोखे चेक करा याच घोटाळ्यातल्या प्रमुख ठेकेदारांनी भारतीय जनता पक्षाला निधी दिलाय की नाही या लिकर घोटाळ्यातल्या मध्य घोटाळ्यातल्या ते समोरून त्यांनी सांगावं मग प्रोसिड ऑफ क्राईमचा मनी पीएमएल एम नुसार ऍक्टनुसार जर तुमच्या खात्यात गेला असेल तर सगळ्यात आधी मनी लॉन्ड्रिंगचा खटला तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांवर व्हायला पाहिजे पुन्हा आणि मग इतरांवर व्हायला पाहिजे पण निवडणूक लोकांच्या घोटाळ्यावर जो धुळा उडतो आहे देशभरात त्याच्यावरून लोकांचं लक्ष उचलित करण्यासाठी तुम्ही केजरीवालना अटक केलं विद्यमान मुख्यमंत्र नाटक करता लोकांनी निवडून दिलेला पूर्ण बहुमत असलेल्या हेमंत सोरेनला आपण अटक केली आपण केजरीवालना अटक केली आपण विद्यमान मंत्र्यांना अटक करता आणि सगळ्यात भ्रष्ट सरकार देशात आणि महाराष्ट्रात ते तुमचं आहे आणि ज्यांना अटक केली पाहिजे त्यांना तुम्ही मंत्री करता उपमुख्यमंत्री करता ज्यांना तुरुंगात जामिनावर सुटलेले आहेत पी एम एल एक्टमध्ये त्यांना तुम्ही केंद्रात आणि महाराष्ट्रात मंत्री करता आणि आमच्या विरोधी पक्षाच्या लोकांना अटक करता याला हुकुमशाही म्हणतात आणि त्याच हुकुमशाही विरुद्ध आम्ही लढतो हो उद्या ते कोणाला अटक करू शकतात मोदींना अमित शहाना ज्यांच्यापासून भीती वाटते की आम्हाला हरवू शकतील त्या सगळ्यांनाही अटक करू शकतात स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांना लोकमान्य टिळक भगतसिंग राजगुरू बरं का लाल बाल पाल वीर सावरकर या सगळ्यांची भीती वाटत होती म्हणून ब्रिटिशांनी त्यांना तुरुंगात टाकलं किंवा फासावं लटकवलं मला असं वाटतं मोदींचं सरकार हे त्याच पद्धतीनं चाललंय सरकारला भीती वाटते निवडणूक हरण्याची लोकांचा उठाव होण्याची त्याच्यामुळे हे सगळे नेते तुरुंगात टाकू इच्छित आहेत अण्णा हजारे ना आधी जागा करा कुठे आहेत तिथे अण्णा हजारे जे आहेत बरं का आता मला माहित नाही कुठे असतात ते एकेकाळी त्यांचं आंदोलन होतं या सगळ्या विरुद्ध आता या क्षणी मला ते कुठे हरवले आहेत मला माहीत नाहीत आम्ही त्यांच्याशी चर्चा करू दिल्लीतल्या प्रमुख नेत्यांशी नाना पटोलेंशी त्या संदर्भात चांगल्या संदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे नाना पटोले आमचे मित्र आहेत कांग्रेस पक्षाचे अध्यक्ष हैं तो मार्ग कसा काढायचा तो आम्ही पाहू नहीं हमारे ऊपर भी दबाव है हमारे ऊपर भी दबाव था आज भी दबाव है केजरीवाल जी के ऊपर दबाव था आज भी दबाव है हेमंत सोरेन जी के ऊपर दबाव था आज भी उनके परिवार पर दबाव है अगर आपको बचना है तो हमारे पार्टी में आ जाइए यही कानून है क्या इस देश में कानून का राज नहीं है वॉशिंग मशीन का राज चल रहा है अगर आपको जेल से बचना है तो हमारे पार्टी में आ ये कौन सा कानून है, ये कौन सा संविधान है हम झुके गे नाही त्या असतो कुठल्या पानाच्या गादीवरती विडा मिळतो हो त्यांना विचारा हिंदुत्वाचा हिंदुत्वाचा विडा उचललाय बर का या महाराष्ट्रामध्ये अफजल खानाने सुद्धा विडा उचलला होता महाराष्ट्रावर स्वारी करून महाराष्ट्र खतम करण्याचा त्या विड्याचा काही भाग बहुतेक शिंद्यांकऱ्या असेल आणि त्यांचा विडा कोणत्या कोणत्या पानाच्या गादीवर मिळतो हो दिल्लीतल्या किंवा गुजरातमधल्या ति जर त्यांना विचारून घ्या विडा उचलला होता महाराष्ट्रावर स्वारी करून महाराष्ट्र खतम करण्याचा त्या विड्याचा काही भाग बहुतेक शिंद्यांकडे असेल आणि त्यांचा विडा कोणत्या कोणत्या पानाच्या गादीवर मिळतो दिल्लीतल्या किंवा गुजरातमधल्या जर एक त्यांना विचारून घ्या मुख्यमंत्री उद्या ते छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार ठरवते ते कोणाचे वारसदार ठरवू शकतात बर का आता इंदुहदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा काय आहे हे भारतीय जनता पक्षाने आम्हाला सांगण्या आम्ही अजून खाली घसरलेलो नाही जे आपल्या स्वार्थासाठी राजकीय फायद्यासाठी इंदुहदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा एक पक्ष फोडतात आणि महाराष्ट्र तोडण्याची स्वप्न पाहतात त्यांच्याकडून वारसा कोणाचा काय हे काय आम्ही शिकायचो शरद पवार हयात असताना अरे का त्यांचा वारसदार सुप्रिया सुळे नाहीत असं भाजप म्हणत आहे तर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप ज्या मोदींनी केले ते अजित पवार आहेत ही भारतीय जनता पक्षाची अक्कल आहे हा इथे नाही आहे ती अक्कल त्याच्यामुळे अशा प्रकारचे विधान ते, ते करतात